नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी मायलेकी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा। आज मी तुम्हाला शेंग बटाटे आणि ओले काजू घालून भाजी दाखवणार आहे। मग त्यासाठी मी हे वाटप घेतले। हे वाटप तुम्ही कोंबडीच्या रश्श्यामध्ये बघू शकता। त्यासाठी मी एक टोमॅटो, एक कांदा, थोडी कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, मीठ, मसाला, गरम मसाला, ओले काजू घेतले, एक बटाटा घेतलाय आणि शेवग्याच्या शेंगा घेतल्यात। या आपण भाजीला सुरुवात करू। कांदा, ओला कांदा, आलं लसूण पेस्ट, मी आता मालवणी मसाला टाकून घेते। मी तेलावर टाकून कोथिंबीर टाकून घ्यायची। आता शेंगा, बटाटा आणि काजू एकदम टाकून घ्यायचे। आता या सीझनला शेंगा आणि ओले काजू बाजारात उपलब्ध आहे, त्यामुळे आता ही तुम्ही भाजी अशी करून बघा, खूप छान लागते। हे ओले काजूचा हा सीझन आहे आणि तुम्हाला या सीझन मध्ये कुठे ना कुठेतरी ओले काजू नक्की मिळतील। जर तुम्ही कोकणात जात असाल तर तुम्हाला हे सहज उपलब्ध मिळतील आणि मुंबई सारख्या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी जे असतात कोकणामधून येतात काजू ते तुम्हाला मिळतील, त्यामुळे ही भाजी नक्की करून बघा। आता मी या भाजीमध्ये गरम पाणी टाकून देते। आपल्याला रस्सा कितीपर्यंत हवा तेवढं टाकून घ्यायचं आहे आणि 15-20 मिनिटासाठी झाकण लावून ठेवून द्यायचं। चला तर आता 15 मिनिटं झाली आहेत, आपण आता वाटप टाकून घेऊया।